आपण पाहतोय टॉपिक नंबर 7 लेन्सेस. ह्यातले लेन्सेस, रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्टेड लाईट, साइन कन्व्हेन्शन, वर्किंग ऑफ ह्युमन आय अँड लेन्स, डिफेक्ट्स ऑफ विजन अँड देअर करेक्शन आणि प्लस युजेस ऑफ कॉन्केव्ह लेन्सेस. हे पॉईंट आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण बघितलेले आहेत. आज आपण काय बघणार आहे? यूज ऑफ कॉन्व्हेक्स लेन्सेस. यूज ऑफ कॉन्व्हेक्स लेन्सेस. कॉन्व्हेक्स लेन्सचे युजेस काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर परसिस्टन्स ऑफ विजन हा एक पॉईंट ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहूयात युजेस ऑफ कॉन्व्हेक्स लेन्सेस. काय बघूयात युजेस ऑफ कॉन्व्हेक्स लेन्सेस. पहिला पॉईंट आहे सिंपल मायक्रोस्कोप. कॉन्व्हेक्स लेन्स विथ स्मॉल फोकल लेंथ प्रोड्युसेस अ व्हर्च्युअल इरेक्ट अँड बिगर इमेज ऑफ अन ऑब्जेक्ट ॲज शोन इन फिगर. ह्याच्या आधी सुद्धा बघितलेलं आहे. जर ऑब्जेक्ट कुठं असेल, ऑब्जेक्ट जर फोकस आणि ऑप्टिकल सेंटरच्या मध्ये असेल तर हे ऑब्जेक्ट काय तयार करतं? व्हर्च्युअल इरेक्ट अँड बिगर ऑर मॅग्निफाईड इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. ज्या आणि ह्याचं विशेष आहे, ज्या ठिकाणी ऑब्जेक्ट असेल त्या साईडला काय मिळते? त्याची इमेज मिळते. त्याच्यामुळे ही कशी असते? व्हर्च्युअल इमेज असते. कशी असते? व्हर्च्युअल. रिअल इमेज नाही आहे. बिकॉज द रिफ्रॅक्टेड रे डज नॉट मीट विथ इच अदर. रिफ्रॅक्टेड रे एकमेकाला भेटत नाहीत. त्याच्यामुळे व्हर्च्युअल इमेज आहे. बघा, सच लेन्स इज कॉल्ड सिंपल मायक्रोस्कोप और मॅग्निफाईड लेन्स. अशा लेन्सला काय म्हणतात? सिंपल किंवा मॅग्निफाईंग लेन्स. मॅग्निफाईंग लेन्स मध्ये काय यूज करतात? कॉन्व्हेक्स लेन्स. लक्षात राहू देत. कॉन्व्हेक्स लेन्स विथ स्मॉल फोकल लेंथ दॅट फॉर्म्स व्हर्च्युअल इरेक्ट अँड मॅग्निफाईड ऑर बिगर इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. आणि हे सेकंड आहे. हे सुद्धा काय आहे? ऑब्जेक्ट कुठं आहे? फोकस जवळ आहे. ऑब्जेक्ट कुठं आहे? फोकस आहे. ऑब्जेक्ट क्लोज टू लेन्स और ऑब्जेक्ट बिटवीन फोकस अँड ऑप्टिकल सेंटर. आणि हे तर आहे ऑब्जेक्ट ॲट द फोकस. ऑब्जेक्ट कुठं आहे? फोकस आहे. ही सुद्धा इमेज कशी मिळणार आहे? मॅग्निफाईड. कशी मिळणार आहे? मॅग्निफाईड. दोन्ही केसमध्ये इमेज कशी मिळणार आहेत आपल्याला? मॅग्निफाईड इमेज मिळणार आहेत. वन कॅन गेट 20 times larger image of the object using such microscopes or using such simple microscope or using such convex lens with small focal length that forms virtual erect and magnified image. 20 times magnified image or 20 times larger image than object. Object पेक्षा 20 टाइम मोठी इमेज आपल्याला याच्यामध्ये मिळते. देअर आर यूज फॉर वॉच रिपेअर. कशासाठी? वॉच रिपेअर असतात बघा, डोळ्याला लावतात ते वॉच रिपेअर, टेस्टिंग प्रिसिएज जेम्स म्हणजे रत्न चेक करण्यासाठी ह्याचा वापर करतात. फाइंडिंग देअर डिफेक्ट्स. आणि त्यांच्यामध्ये काही डिफेक्ट असेल तर तो शोधण्यासाठी ह्या लेन्सचा वापर करतात. साधं सोपं आहे बघा. सिंपल मायक्रोस्कोपमध्ये काय यूज करतात? कॉन्व्हेक्स लेन्स विथ स्मॉल फोकल लेंथ. कॉन्व्हेक्स लेन्स विथ स्मॉल फोकल लेंथ दॅट प्रोड्युसेस व्हर्च्युअल इरेक्ट अँड बिगर ऑर मॅग्निफाईड इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. लक्षात राहू देत. आणि ह्यांनाच काय म्हणतात? सिंपल मायक्रोस्कोप किंवा मॅग्निफाईंग lens. It forms 20 times larger image of the object. This is used in watch repair, testing precision, finding their defects. बघा, आणि काय असेल? ऑब्जेक्ट. आणि ह्याच्यामध्ये ऑब्जेक्ट कुठं असेल? क्लोज टू द लेन्स और बिटवीन फोकस अँड ऑप्टिकल सेंटर और ॲट द फोकस. इन बोथ द केसेस वी गेट अ इरेक्ट, व्हर्च्युअल अँड मॅग्निफाईड इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. द सेकंड कंपाऊंड मायक्रोस्कोप. काय आहे? कंपाऊंड मायक्रोस्कोप. सेकंड काय आहे? कंपाऊंड मायक्रोस्कोप. सिंपल मायक्रोस्कोप इज यूज टू ऑब्झर्व स्मॉल साईज ऑब्जेक्ट. छोटे साईजचे ऑब्जेक्ट आपल्याला ऑब्झर्व करायचे असेल तर आपण काय यूज करतो? कंपाऊंड सिंपल मायक्रोस्कोप. बट मायन्यूट ऑब्जेक्ट लाईक ब्लड सेल्स ऑफ प्लांट्स, ॲनिमल अँड मायन्यूट लिव्हिंग बिंग्स लाईक बॅक्टेरिया कॅन नॉट मॅग्निफाईड सफिशियंटली बाय युझिंग अ सिंपल मायक्रोस्कोप. परंतु जर बॅक्टेरिया असतील, त्यानंतर प्लांट सेल, ॲनिमल सेल असतील, ब्लड सेल्स असतील, असे मायन्यूट लिव्हिंग थिंग्स असतील, अशा सेल्स बघण्यासाठी किंवा अशा गोष्टी बघण्यासाठी आपल्याला सिंपल मायक्रोस्कोप पुरेसा नाही आहे. त्यासाठी आपण काय यूज करतो? कंपाऊंड मायक्रोस्कोप. काय करतो? कंपाऊंड मायक्रोस्कोप. द कंपाऊंड मायक्रोस्कोप्स आर यूज टू स्टडी दिस ऑब्जेक्ट. आणि हे असे मायन्यूट ऑब्जेक्ट बघायचे असतील तर आपण काय यूज करतो? कंपाऊंड मायक्रोस्कोप. कंपाऊंड मायक्रोस्कोप इज मेड अप ऑफ 2 कॉन्व्हेक्स लेन्सेस. लक्षात राहू देत. कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये किती लेन्स असतात? कॉन्व्हेक्स लेन्स 2 असतात. ही फर्स्ट आणि ही सेकंड. युझिंग 2 convex lens. The objective lens has smaller cross section and smaller focal length. ही पहिली कोणती आहे? ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे. ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे. ह्याची फोकल लेंथ सुद्धा कशी असते? स्मॉल असते. आणि क्रॉस सेक्शन सुद्धा कसा असतो? स्मॉल असतो. लक्षात राहू देत. फर्स्ट लेन्स इज ऑब्जेक्टिव्ह लेन्स विथ स्मॉलर क्रॉस सेक्शन अँड स्मॉलर फोकल लेंथ. पहिली लेन्स आहे ऑब्जेक्टिव्ह लेन्स,
त्याचे क्रॉस सेक्शन आणि फोकल लेंथ कसे असतात, स्मॉलर असतात. द आय पीस हॅज अ बिगर क्रॉस सेक्शन. आणि दुसरी लेन्स कोणती आहे, आयपीस. कोणती आहे, आयपीस हॅज अ बिगर क्रॉस सेक्शन. ह्याचा क्रॉस सेक्शन म्हणजे आकारानं सुद्धा ही कशी असते, मोठी असते. अँड बिगर क्रॉस सेक्शन अँड फोकल लेंथ आर सो लार्जर दॅन द ऑब्जेक्टिव्ह लेन्स. आणि जी फोकल लेंथ सुद्धा ऑब्जेक्टिव्ह लेन्सपेक्षा कशी असते, लार्जर असते. बघा, फर्स्ट लेन्स इज द ऑब्जेक्टिव्ह लेन्स विथ स्मॉलर क्रॉस सेक्शन, अँड स्मॉलर फोकल लेंथ. देन सेकंड लेन्स इज आयपीस लेन्स, आयपीस कॉन्व्हेक्स लेन्स विथ बिगर क्रॉस सेक्शन अँड लार्जर फोकल लेंथ दॅन ऑब्जेक्टिव्ह लेन्स. ऑब्जेक्टिव्ह लेन्सपेक्षाची फोकल लेंथ कशी असते, जास्त असते. हायर मॅग्निफिकेशन कॅन बी ऑप्टेन बाय द कॉम्बिनेशन ऑफ दिस टू लेन्सेस. आणि आपल्याला जास्त मॅग्निफाईड इमेज मिळते बाय द कॉम्बिनेशन विथ दिस टू लेन्सेस, या दोन लेन्सेसच्या कॉम्बिनेशनने. बघा, ॲज शोन इन फिगर द मॅग्निफिकेशन ऑकर्स 2 स्टेजेस. 2 स्टेजेसमध्ये मॅग्निफिकेशन होतं. 2 स्टेजेसमध्ये मॅग्निफिकेशन होतं. द इमेज फॉर्म बाय द फर्स्ट लेन्स ॲक्ट्स ॲज द ऑब्जेक्ट फॉर द सेकंड लेन्स. काय असणार आहे, काय होणार आहे, ऑब्जेक्ट समजा कुठं आहे, ऑब्जेक्ट कुठं आहे, 2F जवळ आहे. बघा, तर काय होते, ह्याची इमेज काय होते, तयार होते. ह्याची इमेज या ठिकाणी तयार होते. ही पहिल्याची जी इमेज आहे ह्या ठिकाणी, हे दुसऱ्या लेन्ससाठी ऑब्जेक्ट्स काम करते. काय करते, ऑब्जेक्टचं. जे रेज ऑप्टिकल सेंटरमधून जाणार आहेत, स्ट्रेट असणार आहेत, पॅरलल असणार आहेत, ते कुठून जाणार आहेत, फोकसमधून जाणार आहेत. आणि या ठिकाणी काय भेटणार आहे आपल्याला त्याची, या ठिकाणी काय भेटणार आहे आपल्याला त्याची इमेज आपण बघणार आहोत इथून आयपीसमधून. येते लक्षात. आणि आपल्याला काय वाटतं की ऑब्जेक्ट इमेज कुठं तयार होते, इनसाइड द मायक्रोस्कोप. कुठं तयार झाल्यासारखे वाटते, इनसाइड द मायक्रोस्कोप. कारण आवर आयज नोज दॅट, आपल्याला डोळ्यानं काय माहिती आहे की लाईट रेज ऑलवेज ट्रॅव्हल्स इन द स्ट्रेट लाईन. लाईट स्ट्रेट लाईन ट्रॅव्हल्स होते, रिफ्रॅक्शन आपल्या डोळ्यांना जाणवत नाही आहे. ह्याचं आपण एक्झाम्पल बघितले मागच्या टॉपिकमध्ये. काय बघितलं, मिरेज. बरोबर आहे का, हे एक्झाम्पल आहे कशाचं, कशाचं, आवर आय ऑलवेज नोज दॅट लाईट ऑलवेज ट्रॅव्हल्स इन स्ट्रेट लाईन. आपल्या डोळ्याला माहिती आहे की लाईट नेहमी कशी जाते, स्ट्रेट लाईन जाते. रिफ्रॅक्शन आपल्या डोळ्यांना कळून येत नाही. येते लक्षात. त्याच्यामुळे आपल्याला इमेज कुठं तयार सारखी जर वाटते, ह्या लेन्समध्ये किंवा ह्या मायक्रोस्कोपमध्ये. बघा, द ॲक्सिस ऑफ बोथ लेन्सेस अलॉंग द सेम लाईन. दोघांचाही प्रिन्सिपल ॲक्सिस कसा आहे, सेम आहे. द लेन्स आर फिटेड इन अ मेटॅलिक ट्यूब. आणि लेन्सेस कशामध्ये फिट केलेले असतात, मेटॅलिक ट्यूब, सच वे दॅट द डिस्टन्स बिटवीन देम कॅन चेंज. दोघांमधलं डिस्टन्स ॲडजस्ट करण्यासारखं त्यांना मेटॅलिक ट्यूबमध्ये काय केलेलं असतं, फिक्स केलेलं असतं. पुन्हा एकदा बघा, कंपाऊंड मायक्रोस्कोप युजेस 2 लेन्सेस, ऑब्जेक्टिव्ह लेन्स अँड आयपीस लेन्स. द क्रॉस section and focal length of objective lens is smaller. The cross section and focal length of objective lens is larger than eyepiece is larger than objective lenses. बघा, the image formed by objective lens is the image formed by the objective lens is the object for eyepiece. And these two lenses are fitted in a metallic tube such a way that we can adjust the distance between two lenses and we can get a higher magnification with a combination of these two lenses. आणि आपल्याला मॅग्निफिकेशन जास्त मिळतं विथ अ कॉम्बिनेशन ऑफ दिस टू लेन्सेस. बघा, नेक्स्ट आहे टेलिस्कोप. टेलिस्कोप इज युज्ड टू सी अ डिस्टंट ऑब्जेक्ट इन देअर मॅग्निफाईड फॉर्म. टेलिस्कोप दुर्बीण आपण कशासाठी वापरतो, लांबचे ऑब्जेक्ट बघण्यासाठी, त्यांची मॅग्निफाई इमेज आपल्याला बघण्यासाठी. The telescope are used in astronomical sources like stars and planets such as called astronomical telescope. जे astronomical telescope आपल्या stars आणि planets बघण्यासाठी यूज करतो, astronomical telescope. There are 2 types of telescope, refracting and reflecting. बघा, रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप दिस यूज लेन्सेस. रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप मध्ये काय यूज केले जातात, लेन्सेस. आणि रिफ्लेक्टिव्ह टेलिस्कोप यूज मिरर्स अँड लेन्सेस ऑल्सो. रिफ्लेक्टिव्ह मध्ये काय यूज केले जातात, मिरर आणि लेन्सेस दोन्ही यूज केले जातात. इन बोथ दीज द इमेज फॉर्म बाय द ऑब्जेक्टिव्ह ॲक्ट्स ॲज द ऑब्जेक्ट फॉर द आयपीस विच फॉर्म्स द फायनल इमेज. ऑब्जेक्टिव्ह लेन्स हॅज लार्जर डायमीटर and larger focal length because of which maximum light coming from the distant object can be collected. लक्षात राहू देत, ऑब्जेक्टिव्ह लेन्सचा डायमीटर ही जास्त असतो आणि फोकल लेंथ ही जास्त असते. बघा, या ठिकाणी आहे ऑब्जेक्टिव्ह लेन्सचा डायमीटर आणि फोकल लेंथ ही
जास्त असते. का असते जास्त? टू रिसीव्ह अ मॅक्झिमम अमाऊंट ऑफ लाईट दॅट कम्स फ्रॉम अ ऑब्जेक्टपासून येणारी जास्तीत जास्त लाईट काय करते ही कॅच करण्यासाठी किंवा जास्तीत जास्त लाईट रिफ्रॅक्ट करण्यासाठी ऑब्जेक्टिव्ह लेन्स हॅज अ लार्जर डायमीटर अँड ऑल्सो लार्जर फोकल लेन्स. ऑन द अदर हँड साईज ऑफ द आयपीस इज स्मॉलर. दुसऱ्या बाजूला आयपीसची लेन्सची साईज कशी असते? स्मॉलर अँड फोकल लेंथ इज ऑल्सो लेस. आणि ह्याची फोकल लेंथ सुद्धा कशी असते? एकदम कमी असते. फोकल लेंथ सुद्धा कशी असते? त्याची कमी असते. बोथ द लेन्स आर फिटेड इन अ मेटॅलिक ट्यूब. आणि दोन्ही लेन्स कशामध्ये? एका मेटॅलिक ट्यूबमध्ये फिक्स केलेले असतात. द डिस्टन्स बिटवीन देम कॅन बी चेंज्ड. आणि ह्या दोघांमधलं डिस्टन्स, ह्या आयपीस आणि ऑब्जेक्टिव्ह लेन्समधलं डिस्टन्स आपण काय करू शकतो? टेलिस्कोप ने त्या ट्यूबला ॲडजस्टमेंट असते की डिस्टन्स आपण काय करू? तो ॲडजस्ट करू शकतो. द प्रिन्सिपल ॲक्सिस ऑफ बोथ लेन्सेस अलॉंग विथ द सेम स्ट्रेट लाईन. आणि दोघांचाही प्रिन्सिपल ॲक्सिस कसा असतो? एकच असतो. दोघांचाही प्रिन्सिपल ॲक्सिस कसा असतो? एकच असतो. जनरली युझिंग द ऑब्जेक्टिव्ह बट डिफरंट आयपीस, डिफरंट मॅग्निफिकेशन कॅन बी ऑप्टेन. बघा, ऑब्जेक्टिव्ह लेन्स सेम ठेवतात, आयपीस बदलतात, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळं काय मिळतं? आपल्याला मॅग्निफिकेशन मिळतं. बघा अजून एकदा, द ऑब्जेक्टिव्ह लेन्स हॅज अ larger diameter with larger focal length. Then eyepiece is a smaller diameter and smaller focal length. It has a objective lens has a larger diameter because to बघा to receive a maximum amount of light rays that comes from a object. These objective lens refracts the light rays, and these light rays comes at one point, and this is a object for सेकंड लेन्स. आणि हेच काय आहे? पहिल्या लेन्सने जे लाईट रेज रिफ्रॅक्ट केलेत तेच ऑब्जेक्ट आहे. कशासाठी? आयपीस साठी. आणि तुम्ही पाहू शकता की कुठं आहे? या फोकस जवळ काय आहे? फोकस जवळ काय होतात? लाईट रेज कॉन्व्हर्ज होतात ह्या ऑब्जेक्टिव्ह लेन्समधून. आणि त्याच्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे? मॅग्निफाईड इमेज मिळणार आहे. कशाची? ऑब्जेक्टची. लक्षात राहू देत. आणि हे काय झालं? हे काय आहे? पहिल्या लेन्सने जे लाईट रेज कॉन्व्हर्ज केले तेच काय आहे? दुसऱ्यासाठी ऑब्जेक्ट आहे. आणि कुठं? बरोबर त्याच्या फोकस जवळ, दुसऱ्या लेन्सच्या फोकस जवळ लाईट रेज काय होतात? कॉन्व्हर्ज होतात. त्याच्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे? आपल्याला काय मिळणार आहे? मॅग्निफाईड, हायली मॅग्निफाईड इमेज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपण आयपीस वेगवेगळे चेंज करून मॅग्निफिकेशन काय करू शकतो? बदलू शकतो. आणि these two lenses are placed in a metallic tube with adjustable distance between these two lenses. आणि डिस्टन्स दोघांमध्ये काय आहे? ॲडजस्टेबल आहे. म्हणजे काय करू शकतो? डिस्टन्स कमी जास्त करू शकतो आपण. बघा, ऑन द अदर हँड the size of eyepiece is smaller and its focal length is also less. Both the lenses are fitted inside the metallic tube such a way that the distance between them can be changed. The optical axis of both lenses are along the same line. आणि लक्षात राहू देत, प्रिन्सिपल ॲक्सिस दोघांचा काय असतो? एकाच लाईनमध्ये असतो. जनरली युझिंग द सेम ऑब्जेक्ट बट डिफरंट आयपीस वी कॅन गेट अ डिफरंट मॅग्निफिकेशन. आणि ऑब्जेक्टिव्ह लेन्स तेच ठेवून आयपीस वेळोवेळी बदलून काय मिळेल आपल्याला? त्यांचं काय होतं? मॅग्निफिकेशन आपल्याला वेळोवेळी चेंज बदलतं. बघा, देन ऑप्टिकल instruments convex lens are used in various other optical instruments like camera, projector, spectrograph. लक्षात राहू देत की वेगवेगळ्या ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट्समध्ये सुद्धा कॉन्व्हेक्स लेन्स यूज करतात. कशामध्ये? कॅमेरामध्ये, प्रोजेक्टरमध्ये, स्पेक्ट्रोग्राफमध्ये यूज करतात. देन स्पेक्टॅकल्स म्हणजे चष्मे. कॉन्व्हेक्स लेन्स आर यूज इन स्पेक्टॅकल्स टू करेक्ट फारसाइटनेस किंवा हायपरमॅट्रोपिया करेक्ट करण्यासाठी स्पेक्टॅकल्स मध्ये कॉन्व्हेक्स लेन्सेस यूज करतात. बघा, नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे, टेक अ बर्निंग इन्सेन्स स्टिक इन युअर हँड अँड रोटेट इन फास्ट अलॉंग अ सर्कल. बर्निंग इन्सेन्स स्टिक, उदबत्ती पेटवून काय करा? डोळ्यापुढे धरा आणि जोराने गोल गोल फिरवा. काय दिसेल तुम्हाला? सर्कल तयार झाल्यासारखं दिसेल. काय दिसेल? बघा पुढं. बघा, ड्रॉ केज ऑन वन साइड कार्डबोर्ड अँड बर्ड ऑन अदर साइड. कार्डबोर्ड घ्यायचा, एक छापडी घ्यायची, एका बाजूला काय करायचं? असं केज म्हणजे असं पिंजऱ्यासारखं रचना काढायची. आणि दुसऱ्या साईडला काय करायचं? दुसऱ्या साईडला एखादा बर्ड. बघा, अँड बर्ड ऑन अदर हँड, बर्ड दुसऱ्या बाजूला काढायचा. अँड हँग द कार्डबोर्ड विथ द हेल्प ऑफ थ्रेड. आणि थ्रेडने, दोऱ्याने कार्डबोर्ड काय करायचा? टांगायचा. ट्विस्ट द थ्रेड अँड लिव्ह इट. दोऱ्याला पिळा द्यायचा किंवा ट्विस्ट करायचा, पिळा द्यायचा
आणि सोडायचा. काय दिसेल आपल्याला? व्हॉट डू यू सी अँड व्हाय? काय दिसेल आपल्याला? की तो पक्षी कशामध्ये असल्यासारखा दिसेल? पिंजऱ्यामध्ये असल्यासारखा दिसेल. किंवा पोपटाच्या आणि पिंजऱ्याचं आपल्याला माहिती आहे की एका बाजूला पिंजरा काढायचा, दुसऱ्या बाजूला पोपट काढायचा आणि एका धाग्याला दोऱ्याला तो अडकवायचा आणि दोरा पिळायचा जोराने, दोरा पिळायचा आणि सोडून द्यायचा. काय दिसतो आपल्याला? तो पोपट पिंजऱ्यामध्ये असल्यासारखा दिसतो. का दिसतो हे आपल्याला बघायचं आहे. बघा, ह्यालाच काय म्हणतात? पर्सिस्टन्स ऑफ विजन. ह्यालाच काय म्हणायचं? पर्सिस्टन्स ऑफ विजन. We see an object because the eye creates its image on the retina. शिकलोय आपण. When the light rays falls on the retina, the cells of retina excites and generates electrical signal. These electrical signals transport towards a brain via optic nerve and brain analysis these electrical signal. काय होतात? ज्यावेळी लाईट रेज रेटिनावरती पडतात त्यावेळेस ते काय करतात? इलेक्ट्रिकल सिग्नल प्रोड्यूस करतात. इलेक्ट्रिकल सिग्नल्स ब्रेनकडे घेऊन जातात. कुठून घेऊन जातात? ऑप्टिकल नर्व थ्रू घेऊन जातात आणि आपल्या ब्रेनला किंवा आपल्या मेंदूला कळतं की ऑब्जेक्ट, आपला मेंदू काय करतो? त्याचं ॲनालिसिस करतो, त्या सिग्नलचं ब्रेन ॲनालिसिस करतो आणि आपल्याला ऑब्जेक्ट कळतात. बघा, परंतु ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे बघा. वी सी अन ऑब्जेक्ट बिकॉज द आय क्रिएट्स एन इमेज ऑन रेटिना. द इमेज is on the retina as long as the object in front of us. The image appears soon as the object taken away. काय होतं की आपल्याला एखाद्या ऑब्जेक्टची इमेज दिसते. कशामुळे दिसते? कारण तो ऑब्जेक्ट कुठं आहे? आपल्या डोळ्यापुढे आहे आणि त्याची इमेज कुठं होते तयार? आपल्या रेटिनावरती तयार होते. बघा, thus the image disappear as soon as the object is taken away. ऑब्जेक्ट आपल्या डोळ्यापासून लांब गेले की इमेज सुद्धा काय होते? रेटिनावरची निघून जाते. However, this is not instantaneous and image remains imprinted in our retina for 1/16 of the second after the object is removed. पण असं होत नाहीये. जर ऑब्जेक्ट डोळ्याकडून रिमूव्ह केलं तरी 1/16 ऑफ द सेकंड ती इमेज कुठं राहते? बघा, ती इमेज आपल्या रेटिनावरती राहते. For a second the object is removed. The sensation of retina persists for a while. आणि त्याचं सेन्सेशन रेटिनावरती एका थोड्या काळापुरतं असतं. दिस इज कॉल्ड पर्सिस्टन्स ऑफ विजन. ह्यालाच काय म्हणतात? पर्सिस्टन्स ऑफ विजन. व्हॉट एक्झाम्पल इन डे टू डे लाईफ कॅन यू थिंक अबाउट दिस? आणि डे टू डे लाईफमध्ये कुठं दिसतं? जुन्या काळी कॅमेरे असायचे की रोल असायचा, रोल असायचा, कॅमेरा असायचे आणि त्या रोलवरती काय असायचे? प्रत्येक ह्याच्यामध्ये एक इमेज असायची. ज्यावेळी तो रोल फिरलेला असायचा त्यावेळी त्याची इमेज आपल्याला कशावर दिसायची? स्क्रीनवरती पडलेली दिसायची. कारण हे कशाचं एक्झाम्पल आहे? पर्सिस्टन्स ऑफ विजन. जरी ऑब्जेक्ट जरी डोळ्यापुढून गेलं तरी त्याचं सेन्सेशन रेटिनावरती 1/16 सेकंद राहतं. तेवढ्या ह्याच्यामध्ये दुसरी इमेज आली की काय होतं? त्याचं सेन्सेशन राहतं. त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतं? एक सर्कल तयार झाल्यासारखं दिसतं. ज्यावेळी आपण इन्सेन्स स्टिक उदबत्ती फिरू त्यामुळे आपल्याला सर्कल तयार झाल्यासारखं दिसतं. किंवा तो सेकंड आहे, केजमध्ये तो बर्ड गेल्यासारखं दिसतो, पिंजऱ्यामध्ये तो पक्षी गेल्यासारखा दिसतो. बघा, द इमेज डिसअपियर्स ॲज सून ॲज द ऑब्जेक्ट इज टेकन अवे. हायवर दिस इज नॉट इन्स्टंटेनियस. हे काय असं अचानक घडणार नाहीये. द इमेज रिमेन्स इम्प्रिंटेड इन ऑन आवर रेटिना. त्या इमेज आपल्या रेटिनावरती राहते. किती वेळ राहते? 1/16 सेकंड आफ्टर द ऑब्जेक्ट इज रिमूव्ह. 1/16 सेकंद ती इमेज त्या ऑब्जेक्टची आपल्या रेटिनावरती राहते ऑब्जेक्ट रिमूव्ह केल्यानंतर. द सेन्सेशन ऑन रेटिना पर्सिस्टन्स फॉर अ व्हाईल. आणि हे सेन्सेशन आहे रेटिनावरचं ते थोड्या काळ राहतं. दिस इज कॉल्ड पर्सिस्टन्स ऑफ विजन. ह्यालाच काय म्हणायचं? पर्सिस्टन्स ऑफ विजन. लक्षात राहू देत, ह्यालाच काय म्हणायचं? पर्सिस्टन्स ऑफ विजन. जरी ऑब्जेक्ट रिमूव्ह केलं तरी त्याचं सेन्सेशन रेटिनावरती 1/16 सेकंड राहतं. आणि त्याच्यानंतरच तेच ऑब्जेक्ट लगेच आपल्या डोळ्यापुढे आलं की काय होतं की आपल्याला काय वाटतं की ते इन्सेन्स स्टिकने काय केलेलं आहे? सर्कल केलेलं आहे किंवा तो बर्ड केजमध्ये गेलेला आहे असं वाटतं. ह्यालाच काय म्हणायचं? पर्सिस्टन्स ऑफ विजन. बघा, नेक्स्ट आहे हाऊ डू यू प्रिसिव्ह डिफरंट कलर. आपल्याला वेगवेगळे कलर समजतात, कळतात. हे कशामुळं? तर हे रेटिनावरती अशा वेगवेगळ्या सेल्स असतात त्यांच्यामुळं. द रेटिना इन अवर आईज मेड अप ऑफ मेनी लाईट सेन्सिटिव्ह सेल. आपण शिकलो त्याच्या आधी रेटिनावरती काय असतात? लाईट सेन्सिटिव्ह सेल्स. These cells are shaped like rod and like cone. ह्या सेलचा शेप कसा असतो? रॉड किंवा कोन सारखा. रॉड किंवा कोन सारखा. बघा, ह्या आहेत रॉड शेप्ड सेल. ह्या दिसतात त्या ह्या काय आहेत? रॉड शेप्ड सेल. अशा रॉड शेप्ड किंवा अशा कोन शेप्ड सेल कुठे असतात? आपल्या रेटिनावरती असतात. बघा,
ह्या रॉड शेप्ड, ह्या कशा आहेत, ह्या सेल कशा आहेत रॉड शेप्ड आहेत आणि ह्या कशा आहेत कोन शेप्ड सेल आहेत. अशा 2 टाईपचे सेल आपल्या रॅटिनावरती असतात, रॅटिनावरतीच असतात. किंवा इथं सुद्धा लक्ष दिलं बघा, ह्या आहेत रॉड शेप्ड सेल आणि ह्या कोन शेप्ड सेल. ह्या काय आहेत कोन शेप्ड, ह्या रॉड शेप्ड आणि ह्या कोन शेप्ड, अशा टाईपच्या सेल्स आपल्या रॅटिनावरती असतात. बघा, these cells are shaped like rod and cone. The rod cells responds to intensity of light. रॉड शेप्ड ज्या सेल असतात ते कशाला रिस्पॉन्स देतात, इंटेन्सिटी ऑफ लाईट. इंटेन्सिटी ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाच्या तीव्रतेला काय करतात, रिस्पॉन्स देतात. अँड गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट द ब्राईटनेस अँड डिमनेस ऑफ द ऑब्जेक्ट टू द ब्रेन. आणि ऑब्जेक्ट किती डिम आहे किंवा किती ब्राईट आहे ह्याची इन्फॉर्मेशन कोणाला देतात, ब्रेनला देतात. द कोनिकल सेल्स और कोन शेप्ड सेल्स रिस्पॉन्ड टू कलर अँड गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट द कलर ऑफ द ऑब्जेक्ट टू द ब्रेन. आणि ज्या सेल्स असतात कोणत्या, कोनिकल सेल, कोणत्या ह्या कोनिकल सेल ह्या कशाबद्दल इन्फॉर्मेशन देतात, कलरबद्दल. कशाबद्दल, कलरबद्दल. लक्षात राहू देत, ज्या रॉड शेप्ड सेल आहेत त्या कोणती इन्फॉर्मेशन देतात ब्रेनला, इंटेन्सिटी ऑफ लाईट अँड गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट ब्राईटनेस अँड डिमनेस ऑफ द ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट किती ब्राईट आहे किंवा किती डिम आहे किंवा किती इंटेन्सिटी आहे लाईटची ह्याची इन्फॉर्मेशन ब्रेनला देतात. आणि कोन शेप्ड किंवा कोनिकल सेल ज्या असतात त्या काय देतात, कलरबद्दल इन्फॉर्मेशन देतात कोणाला, ब्रेनला. बघा, ब्रेन रिस्पॉन्सेस ऑल द इन्फॉर्मेशन अँड रिसिव्ड वी सी द ॲक्च्युअल इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. आणि ब्रेन काय करतो, ही सगळी इन्फॉर्मेशन घेतो, अनालिसिस करतो आणि आपल्याला ॲक्च्युअल इमेज दिसतं. द रॉड सेल्स रिस्पॉन्स टू फेंट लाईट बट कोनिकल सेल डू नॉट. लक्षात राहू देत, ज्या रॉड शेप्ड सेल आहेत ते काय करतात, जे इंटेन्सिटी लाईटची सांगतात ब्रेनला, त्या काय करतात, त्या सेल्स डिम लाईटला सुद्धा काय करतात, ॲक्टिवेट असतात, डिम लाईटला सुद्धा इन्फॉर्मेशन देतात. बट कोन शेप्ड सेल ह्या डिम लाईटमध्ये रिस्पॉन्स देत नाहीत. कोन शेप्ड सेल डिम लाईटमध्ये रिस्पॉन्स देत नाहीत. बघा, thus we perceive colors only in bright light. The conical cell respond differently to red, green, blue colors. आणि त्याच्यामुळं जर लाईट असेल तरच आपल्याला काय कळतात, ऑब्जेक्टचे कलर व्यवस्थित कळतात. कारण कोनिकल शेप काय करतात, रेडला, ग्रीनला, ब्ल्यूला वेगवेगळे रिस्पॉन्स देतात. वेन रेड कलर फॉल्स ऑन द आय, द सेल्स रिस्पॉन्डिंग रेड कलर एक्साइट्स मोर those responding the other colors and we get a sensation of color. जर रेड कलर असेल तर काय होतात, रेड कलरच्या ज्या सेल्स असतात अशा वेगवेगळ्या कलरच्या कोन शेप्ड सेल असतात. समजा रेड कलर पडला आपल्या डोळ्यातून आला आतमध्ये, रॅटिनावरती पडला की रेड शेप्डच्या रेड कलरसाठी काय करतात, स्पेशल सेल्स असतात कोनिकल सेल्स, ते काय करतात, एक्साइट होतात आणि ब्रेनला इन्फॉर्मेशन देतात. लक्षात राहू देत. असंच बाकीच्या कलर सुद्धा आहे. सम पीपल लॅक कोनिकल सेल रिस्पॉन्डिंग टू सर्टन कलर्स. काय पीपलमध्ये डिफेक्ट असतो की काय पीपलच्या कोनिकल सेल एखाद्या ठराविक अशा कलरला रिस्पॉन्स देत नाहीत. दिस पीपल्स आर रेकग्नाइज ॲज दोज कलर्स ऑर कॅन नॉट डिस्टिंग्विश बिटवीन डिफरंट कलर्स. आणि असा डिफेक्ट असणारे मग जे पीपल्स आहेत असे काय करतात की त्या कलरमधला फरक ओळखू शकत नाहीत. दीज पर्सन्स आर सेड टू बी कलर ब्लाइंड. आणि अशाच पर्सनला काय म्हणतात, कलर ब्लाइंड सुद्धा म्हणतात. अपार्ट फ्रॉम बिईंग एबल टू डिस्टिंग्विश बिटवीन डिफरंट कलर्स, द आय साईट इज नॉर्मल. आणि काय ठराविक कलरला रिस्पॉन्स देणाऱ्या कोनिकल शेप्ड सेल काय होत नाहीत, एखादा एक्साइट होत नाहीत किंवा त्यांची ॲबिलिटी नसते कलर ओळखण्याची किंवा एक्साइट होण्याची. अशांना काय म्हणतात, कलर ब्लाइंड असं म्हणतात. आणि एवढा प्रॉब्लेम सोडला तर बाकी आयसाईट म्हणजे काय, दिसण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, फक्त काय असतात ते कलर ब्लाइंड असतात. पर्टिक्युलर कलरला काय होत नाहीत, रॅटिनावरच्या कोन शेप्ड सेल रिस्पॉन्स देत नाहीत. त्याच्यामुळे डिस्टिंग्विश होत नाहीत, कलरमधला डिफरन्स कळत नाही, एवढाच प्रॉब्लेम येतो. बघा, हाऊ द आय सी इन कलर. डोळे कसे कलर बघतात. बघा, लेन्स चेंजिंग शेप अलाव द, बघा पहिल्यापासून बघूयात. बघा, प्युपिल ओपनिंग द अलाउज द लाईट इन टू द आय. बघा, स्मॉल ओपनिंग असतं ॲट द मिडल ऑफ द आयरिस.
आयरिस कंट्रोल द साईज ऑफ द पिपल अँड अमाऊंट ऑफ लाईट एंटरिंग इट. बघा पिपल काय करतं, कॉन्ट्रॅक्ट्स अँड रिलॅक्सेस अँड रेग्युलेट द अमाऊंट ऑफ लाईट दॅट एंटर्स इन द आयज. बघा पहिल्यांदा काय आहे, कॉर्निया आहे. कॉर्निया रिफ्लेक्ट द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ लाईट इनसाइड द आईज. देन आय लेन्स चेंजेस द शेप अँड अलाव द आय टू फोकस द लाईट. आणि काय करतो, हा शेप चेंज करतो. पॉवर ऑफ अकोमोडेशन आपण शिकलो. अँड इट बघा इट रिफ्लेक्ट्स द लाईट इनसाइड द आय अँड इमेज फॉर्म ऑन द रेटिना. बघा रेटिना काय करतो, रेटिना कन्सिस्ट लाईट सेन्सिटिव्ह सेल्स और सेन्सिटिव्ह सेल्स फॉर डिफरंट लाईट्स और लाईट सेन्सिटिव्ह सेल. रेटिनावरती काय असतात, लाईट सेन्सिटिव्ह सेल्स. दिस आर कोन शेप्ड सेल अँड रॉड शेप्ड सेल्स. बघा मोर सेन्सिटिव्ह दॅन कोन टू डिम लाईट. आणि ह्या कशा असतात, लाईट सेन्सिटिव्ह सेल्स असतात रॉड सेल्स अँड मोर सेन्सिटिव्ह दॅन द कोन शेप्ड सेल. आणि कोन शेप्ड सेलपेक्षा मोर सेन्सिटिव्ह असतात, डिम लाईटमध्ये सुद्धा काय करतात, रिस्पॉन्स देतात. देन कोन शेप्ड सेल्स बघा बेस्ट फंक्शन इन ब्राईट लाईटमध्ये जेव्हा लाईट जास्त असते त्यावेळी त्याचं फंक्शन चांगलं असतं. आर द कॉन्सन्ट्रेटेड इन सेंटर ऑफ रेटिना. बघा रेटिना सेंटरमध्ये असतात. आणि लक्षात राहू देत, कोन शेप्ड सेल डू नॉट गिव्ह रिस्पॉन्ड इन डिम लाईट. इट ऑलवेज गिव्ह रिस्पॉन्स इन ब्राईट लाईट, बट रॉड शेप्ड सेल गिव्ह रिस्पॉन्स इन डिम लाईट. त्याच्यामुळं आपल्याला उजेड कमी असेल किंवा अंधार असेल किंवा लाईट कमी असेल तर आपल्याला कलरमधला फरक ओळखू येत नाही. कारण का कोन शेप्ड सेल डज नॉट ॲक्टिवेट इन डिम लाईट. कोन शेप्ड सेल ॲक्टिवेट नसतात किंवा डिम लाईटमध्ये. त्यामुळे ब्राईट लाईट असेल तरच आपल्याला कलर आपल्याला काय होतात, डिस्टिंग्विश होतात किंवा ओळखू येतात. लक्षात राहू देत. बघा अशा दोन टाईपचे सेल असतात. ह्या रॉड शेप्ट अजून जवळ होईल, रॉड शेप्ट सेल आणि कोन शेप्ट सेल. रॉड शेप्ट सेल कशाला रिस्पॉन्स देतात, इंटेन्सिटी ऑफ लाईट. आणि कोन शेप्ट सेल कलर ऑफ द लाईट. प्रत्येक कलरसाठी वेगवेगळ्या काय असतात, कोन शेप्ट सेल असतात. वेगवेगळ्या कलरला वेगवेगळ्या सेल काय होतात, एक्साइट होतात. जर असे एक्साइट नाही झाल्या तर तो काय झाला, कलर ब्लाइंड झाला. अँड डज नॉट डिस्टिंग्विश द डिफरन्स बिटवीन कलर. लक्षात राहू देत. हे ठिकाणी थांबूयात. हे ठिकाणी आपला टॉपिक संपतो. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा म्हणजे बाकी विद्यार्थी व्हिडिओ पाहतील. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच नोटिफिकेशन मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आणि काय सजेशन असतील तर ते यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अँड थँक्स फॉर वॉचिंग. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, नवीन टॉपिक त्या व्हिडिओमध्ये आपण चालू करूयात. धन्यवाद.